झाली रिंग, हे मोठे फोडीये, ही आपली भेळ. परत असं गार्निशिंगला पण असो बारीक कांदो, ह्यो खेकड्याचो आणि ह्यो बिर्याणी तळूसाठी किंवा आपल्या वाटपाक पण. या काय तुका कांदे चिरतुळी रडाक येताना मग जुनी आपली टीप अशी साल ठेवायची आणि कांदो चिरायचो. डोळ्यातून पाणी येत नाही. आता कांदो चिरूचा तर डोळ्यातून पाणी येऊक नको हवा तर ती टीप बघायची. मग आम्ही टिश्यू पेपर घेतलो तर हे करतलो, नाही तर ओल्या पाण्यात धुवून घ्यायचे. तोंडाला कसा श्वास घ्यायचा ती पण पूर्ण व्हिडिओ बघायचा. हा तो ती लास्टची जी टीप आहे ना ती आम्ही एकदम लास्टला देतलो, त्याच्यासाठी तुमका पूर्ण व्हिडिओ बघूकच वय. सुरुवात कांदे कसे कापय एकदम बारीक पावभाजीसाठी, हा भेळसाठी कांदो, पावभाजीसाठी, कोशिंबीरसाठी, बिर्याणीसाठी, खेकडा भाजीसाठी. खेकडा भाजीत खेकडो नाही कांदे, रोजच्या भाजीच्या फोडणीसाठी. परत रिंग वाले जे हॉटेलमध्ये देतात सजावट तसे, चिकन मटन खाताना साईडला पाहिजे कांदे आणि कांद्याचे स्लाइस असे 4-5 प्रकार आमका येतात ते आम्ही दाखवतो, ते पण सुरीने. एक कांदे आणि त्याचे कापायचे 5 प्रकार आज तुमका दाखवायचं. या की त्या डोळ्यातला पाणी पुसतालेत काय टिश्यू पेपर? वय वय डोळ्याचा पाणी पुसूक उपयोग पडतच. आणि कांदो रडवतलो ना त्याचा जो ह्यो ना आरोमा खेचूक टिश्यू पेपर, पण तो आधी भिजवून घेऊ कयो. आसवान नाही भिजवतले पाण्यात. असं भिजवलं काय होतं? असं भिजवलं ना म्हणजे कांदो आता कापायचो. हे कांदो कापतो तर वर ठेवायचो, हे बघा असा ठेवायचा आणि होय बाजूक कांदे कापायचे. 2-3 घेतले ना? हा 2 तरी होत, नाही तर ते फाटतात. आता आधी बोर्डवर नाही कारण कांद्यात काजळी असता. आधी आपण वट्यावरच हे करून घ्यायचे दोन्ही बाजूचे देठ. आता तुमका ही साल काढूची आहे. आता हे काजळी जर आहे का, ही बघा, ही बघा, ही काजळी आहे ना, मग ह्या वरचा साल कशात घालायचाच नाही. तुम्ही वाटपात म्हणा कशात म्हणा. मग काय करायचं, हे का जर अशी चीर द्यायची आणि असं सोलून घ्यायचं. हे बघा, मग आपल्याक स्वच्छ कांदो भेटता. हातात काळा लागला असा तर पटकन आपण ह्याचे 2 भाग करायचे आणि पाण्यात टाकायचा. असा केल्याने काय होता, ह्या का कोंब येलो. ह्यो बघा कोंब यायची प्रोसिजर चालू होती. वर तर किलो नव्हतो. आता ह्या काय करायचा, पाण्यात टाकायचा आणि आपले हात पण धुवून घ्यायचे. एक तीर में 2 निशाण. हा म्हणजे तुम्ही असा केलास तर ह्या काय करूची गरज नाही. आणि केला तर ह्या करू. हा पण आता कांद्यात काजळी असत तर कांदे धुवून घेऊकच वय. मी सुरी अशी सालीवरच दाबून धरते. ही बघा अशी दाबून धरली ना की सुरीचं दाब थोडंसं कमी करायचो आणि असं कांदो वर उकलायचो. मग ती सोलली जाता साल सरसकट. आता ह्याची काय साल एवढी खराब नाही का, काजळी नाही. मग मी सुरीच्याच बाजूने अशी बघा खरडवून घेते. काय कांदे निघतात बरे, काय नाही. आता ह्यो बघा आणि हे देठ असता. ह्यो बघा ह्यो कापल्याशिवाय आपले मोकळे कांद्याचे पीसेस होत नाही. ह्यो जो डेट असता ना तो आधी चिरून टाकायचो. हे आता ओले कांदे हे काय एवढं इलो नाही. सुक्या कांद्यांका अशा सुक्या कांद्यांका डेट असता दाखवता येईल. हा हे नवीन कांदे आहेत. ह्याका पण कोंब येऊची प्रोसिजर चालू होती. गेल्या वर्षी भरायला आपण साठवलेले कांदे ना त्यातले रवलेले. हे बघा नखा बिका काळी होतात. ह्यो जो डेट आहे ना ह्यो डेट असं उडवायचो. मग आपले पीसेस ना मोकळे होतात. आणि ह्यो डेट भाजीत गेलेलो चांगलो पण नाही. तुम्ही जर फोडणे वगैरे घातलास ना शिजणार नाही आणि चांगली पण चव लागत नाही. चला आपले 3 कांदे आता 3 कांदे झालेले आहेत. आता हे स्वच्छ धुवून घ्यायचे, नाही तर असा बाउल घ्यायचा पाण्याचा लगेच टाकायचे. त्याने आपले हात पण स्वच्छ होतात. आता कांदो पकडूचो असत ना तर अशी बोटा पकडायची लांब बोट सांभाळून. आता ह्याका देठ आहे हो बघा, मगाशी दाखवले नाही तो देठ आधी मी कापून घेते. त्रिकोणी असं कापून घ्यायचं. हे बघा हे जून असतात देठ.
ह्यो शिजता शिजना नाही आणि ह्याका चव पण नसता. अगदी जोर लावून हे केलंय तेव्हा तो, म्हणून ह्यो देठ घालायचोच नाही. हे असं काढून घ्यायचं. आता आपल्या कापूचे एकदम बारीक कांदे. जवळून सुरी घ्यायची, जवळून. आता ह्यो तुमका भेळसाठी फोडणीसाठी बारीक चिरूचो आहे ना, तर असो. आता हय काय करायचं, हय समोर आहे ना कट द्यायचं. ओले कांदे असतात ना ते लय झोमतात, मग त्यांना पाण्यात घातलात तरी पण एवढं डळ लागणार नाही. तो कमी होता. टिश्यू हा समोर. पण ही पकड घट्ट ठेवायची. हे बघा, जवळजवळ सुरी मारायची आणि खाली नेते सुरी तिरकी न्यायची. हे बघा किती बारीक कांदो झालो होतो बघा. हळूहळू बोटा आपली पाठी सरकवत न्यायची. आणि मध्ये मी अशी सुरी मारते. ही बघा शेवटाक. हे बघा सुटसुटीत कांदो. हे बघा एवढं बारीक कांदो झालो. आता ह्या पाठचा जा हा तर परत परत असा जशी आपण कोथिंबीर चिरतो. सुरीची प्रॅक्टिस आहे ना त्याका बरोबर जमता. आणि आता मी घाई गडबडी सगळा सुरीनेच कापतोय उभ्या उभ्या. हे आता पहिलो प्रकार आपलं झालो. हा हे तुम्ही भेळला हा आणि ऑमलेट मध्ये पण असं बारीक कांदो व्हायो. जेव्हा ऑमलेट आपण करतो ना तेव्हा पावभाजी व्हायो. कोशिंबीर दाताखाली मोठे पीस इले तर कंटाळ येतो. असं असा तर चावलं जाता. माझ्या 2 नंबर दिराक म्हणजे सर्वच्या घोवाक असं बारीक कांदो व्हायो. नाही तर ते म्हणताले वहिनी दाताला त्रास होतो किसून तरी घाला. असं कापलं ना की त्यांना आवडतं. हा गोल चकते ना माका सुरीन नाही जमतात तर काय आला, पण ते जाड जाड येतले. असे खाऊ पातळ स्लाइस आहे ना ते नाही येऊचे. आता ह्यो बघा ह्यो पातळ मी कापूचो प्रयत्न करतोय. पण ह्यो कांदो कशा कापायचो माहिती आहे. कांदो आडवो घ्यायचो आणि असं कापायचो. ह्यो तुमच्या खेकड्या भाजीक त्याका लांब लांब चकते लागतात ना पीस. ह्यो बघा हे असे लांब लांब पातळ पीस वयत आपल्या खेकड्या भाजी पण लागतात. हा ते रिंग करू वयत. हे असे लांब लांब पीस ना मी अशा आडाळ्यावर पण कापतय. हे बघा असे लांब पीस त्याका आडवो कांदो कापायचो. म्हणजे कसो ह्यो असो नॉर्मली लोक असो कापतात. ह्यो असो कापायचो. मग काय होता खेकड्याचे जे डेंगे आहेत ते मोठी साईज होता. अशी छोटी होतली. ही मोठी साईज होता. ही बघा कांद्याच्या बाहेर जाता म्हणून असे कापायचे खेकड्या भाजीसाठी. ह्यो दुसरो प्रकार. मी आडाळ्यावर तुमका दाखवते. मग आडाळ्यावर पटापट जमता. शेवटी आपली मालवणी माणसा. ह्यो बघा किती पातळा डिश सारखं पातळ झालो आहे. हो बघा. आता हा जो प्रकार आहे ना तो बरिस्ता बनवतात ना बिर्याणीला, किंवा आपण कांद्या टोमॅटोची फोडणी, किंवा आपण मालवणी वाटपामध्ये देतो ना. हा वाटपाक असे कांदे चौकोनी नाही कापलास तरी चालत. पण हे असे मोठे मोठे पीस. हे बघा हे भाजी फोडणी. हा भाजी फोडणे वगैरे तो शिजता. जर तुम्ही लय वेळ शिजवत असाल तर असो की त्या हा टोमॅटोची साईज आणि ह्याची साईज सेम. ह्यो झालो तिसरो प्रकार. ह्यो असं उभो ना आपण फोडणीत देतो. हा बिर्याणी तळूक घालतात बघा कांदो, तेव्हा ती पकड ठेवायचीच व्यवस्थित आणि असं जवळ परत ही साईज फिरवायची आणि असं जवळ जवळ कापायचंय बघा. ह्यो पातळ पण आणि उभो. हा आणि अगदीच नाही उभो जमलो तर हे बघा अशी चीर द्यायची आडवं करून. म्हणजे असं ठेवायचं आणि अशी चीर द्यायची. म्हणजे हे स्लाइस झाले तुमका तळूक. बिर्याणीवर तळून कुरकुरीत कांदो घालतास बघा तेव्हाची ही साईज अशी. जरा कांद्याची साईज छोटी आहे, नाही तर हे पण बरोबर मोठे मोठे होतात. 4 प्रकार. चौथो प्रकार. आता राहिलो चकत्याचो प्रकार. आणि खावच्यासाठी सॅलेडसाठी लागतात तो एक प्रकार. जर असं कट दिलो साल काढून घेतली. काय काय लोक काय करतात माहिती आहे, कांदो चिरूक नाही लो ना की त्याच्यावर सुरी खरडवतात. ह्यो काय प्रकार माका माहिती नाही. अशी अशी उलटी अशी अशी काय की त्या माहिती नाही.
पण मी बघितलंय 2-3 जणांका की अशी सुरी खरडवायची. आता आपल्या खावचे कापूचे आहेत ना, हे बघा जेवढे होतील तेवढे पातळ. हे बघा माका सुरीन जमतात असे खायले, पण वेळ लागतो, घाई घाईत नाही जमणार. हे बघा हे एवढी अशी पातळ चकते खाऊ. आता माझ्या घोवाक काय होता, रोज कांदो लागता. तुझे महाग होऊ दे कांदे, नाही तर तू मोठे मोठे आण, माका कांद्याचे 2 तरी स्लाइस दे, अशी त्यांची सवय आहे. तर माका त्याच्याही प्रॅक्टिस झालेली आहे. उभ्या उभ्या घ्यायची आणि अशी पातळ 2-3 स्लाइस द्यायची. हे झालं आपलं कितवा प्रकार, पाचवो. आता तुमका रिंग करूचे आहेत. रिंग करूचे आहेत तर जाडे कापायचे कांदे. हे बघा असे. आपलं 6वं प्रकार. रिंग करूसाठी ह्या असे मधून काढायचे बाहेर. हां, हलक्या हाताने खाली ढकलून द्यायचे चारी बाजूने. आता तसे काय कांदे जुळे असतात, पण अशी एक एक रिंग. हे आपले झाले ढाब्यावर वगैरे सजावटीक देतात बघा. ते ह्याच्यावर घालून देतात ना, मच्छीवर म्हणा किंवा पुलाव राईस म्हणा, चिकन राईस त्याच्यावरही घालतात. पिझ्झावर पण घालतात. सँडविच मध्ये पण आता कांदो ज्याका नको जास्त त्याका असे रिंग घालून दे. मी जर जास्त फास्ट करू गेलास रिंग तुमची तुटतली. आरामात हलक्या हातात. हां, खाली ढकलायची. जसा चपातीचं गोळो कसो फिरवतास तसं फिरून रिंग काढायची. ही बघा, हे झालो आपले 6 प्रकार. आता आमच्याकडे अशा पद्धतीने आम्ही 6 प्रकारचे कांदे सुरीवर कापलो. किती प्रकार झाले आपले कांद्याचे? हे झाली रिंग, हे मोठे फोडिये, हे आपली भेळ, परत असं खाऊ गार्निशिंगला पण असो बारीक कांदो, ह्यो खेकड्याचो आणि हां खेकडा भजीचो, आणि ह्यो बिर्याणी तळूसाठी किंवा आपल्या वाटपाक पण. वाटपाक असेच कापायचे. आणि हे स्लाइस माझ्या गव्हाचे आवडीचे खावचे. हे रिंग 6 प्रकार मी कांद्याचे करून दाखवले तुमका. 1 2 3 4 5 6. बरोबर की नाही? हां, असं म्हणतात कांदो चिरूक सोप्पा असता, असं नाही. असा नाही. कांदो चिरूक तशा प्रकारे जर चिरूचो तर तो सोपो नाही. हा, आता माझे डोळे पण नाही झोंबले बघा. नाहीतर काय कांदो इथे चिरलं ना तर तिथपर्यंत लोक, आणि चिरून ठेवलं तरी तो रडतात. हे 2 टिप्स. हा, असे हे 6 प्रकारचे कांदे म्हणजे कापून चिरून तुमका दाखवले. ती जर तुमका प्रकार आवडला असत आणि ही जर ट्रिक्स जर तुमका आवडले असत तर नक्की आमका कमेंट बॉक्स मध्ये सांगा. आणि तुमच्याकडे कुठले आणखीन प्रकारचे कांदे कापत असतील, कुठल्या आकाराचे, ते सुद्धा कमेंट मध्ये सांगा. आमका आवडतं तुमचं सांगितलेलं. काय करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. चला.